नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण सुपर हेल्दी आणि ऊर्जावान ड्रायफ्रुट्स आणि बियांचे लाडू बनवणार आहोत। ही रेसिपी तयार करायला सोपी असून हे लाडू प्रथिने, फायबर व ऊर्जेने भरपूर आहेत। तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया। तर इकडे मी तीळ, भोपळ्याच्या बिया, आळशी, काजू बदाम पिस्ताचे तुकडे, ओवा, खसखस, सूर्यफुलाच्या बिया, सुक्या खोबऱ्याचा कीस, हालीम, तसेच मखाना, गव्हाचं पीठ, साजूक तूप, डिंक, खारीक पावडर, गूळ पावडर किंवा गुळाचा खडाही तुम्ही घेतला चालेल, बडीशेप, जायफळ वेलची पूड, मेथी पावडर आणि सुंठ पावडर घेतलेली आहे। सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे। तर सुरू करूयात। सगळ्यात आधी कढई चांगली गरम झाली की त्यात आपण मखाने मंद गॅसवर असं आपण भाजून घेऊयात। हे बघा, अजून नरम आहेत। लगेचच तुटलं की काढून घ्यायचं। हे बघा, असं कुरकुरीत झालं की काढून घ्यायचं। त्यानंतर मी ते साजूक तूप आपण विरघळून घेते पहिले। आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची। मीडियम ते मोठी ठेवून आपण यात डिंक घालून तळून घेऊया। तुम्ही थोडे थोडे टाकून तळले तरी चालेल। असे डबल साइज होऊन ते फुगतात। पूर्ण असे फुलले की थोडंसं आपण तूप असं निथळून मखान्यासोबत मिक्स करूयात। आता त्याच तुपात आपण मंद आचेवर गव्हाचं पीठ भाजून घेऊन घ्या। छान असं ढवळत राहायचं। मंद आचेवर आपण असं व्यवस्थित भाजून घेऊया। रंग थोडा बदलला, छान खरपूस भाजायचा वास आला की मग आपण काढून घ्यायचं एका ताटात। थोडंसं तूप पुन्हा घालूया, नाही घातलं तरी चालेल। आणि आपण त्यात सुको खोबऱ्याचा कीस थोडा भाजून घेऊया। हा कीस आपण मोठे होल असलेल्या खिसणीने किसला की छान जाडसर लागतो व खाताना देखील छान लागतो।
तुमच्या आवडीनुसार प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात। असा सोनेरी रंग येईपर्यंत 2 ते 3 मिनिटं आपण मंद आचेवर भाजून घ्यायचा आणि मग पीठ काढलेल्या ताटामध्ये आपण हा काढून घ्यायचा। आता तीळ भाजूया। मंद आचेवरच भाजायचं। 2 ते 3 मिनिटं तडतडायचा आवाज येईपर्यंत भाजायचं। त्यात खसखस घालते। मंद आचेवरच भाजायचं। तडतड आवाज यायला लागला की मग आपण काढून घेऊयात। हे मी लाडवामध्ये अख्खेच ठेवणार आहे, त्याच्यामुळे आपण हे खोबऱ्यासकटच पीठ आणि खोबऱ्याच्याच ताटामध्ये हे मिक्स करायचं, याची पूड करायची नाही। आता काजू बदाम पिस्ताचे तुकडे घालूयात। सर्व व्यवस्थित भाजलं की लाडू जास्त दिवस टिकतात, कोमट वास येत नाही। हे तुम्ही तुपात थोडंसं भाजलं तरी चालेल। भोपळ्याच्या बिया व सूर्यफुलाच्या बियाही घालूयात। तीन ते 4 मिनिटं भाजूयात, यामुळे छान क्रंची लागतात, नाहीतर मग नरम राहिले तर मग दाताखाली अडकून राहतात। काढून घेतलं। आता मंद आचेवरच हालीम भाजून घेऊयात। यात आळशीही घालूयात, तसेच बडीशेप व ओवा घालून 2 ते 3 मिनिटं आपण तडतडायला लागलं की मग छान भाजून घेतलं की एका ताटामध्ये काढून घ्यायचं। तुम्ही एक एक करून हे भाजून घेऊ शकता। याची पूडच करणार आहे, त्यामुळे मी सर्व एकत्रच मिक्स केलंय। थंड झालं की मग आपण याची पावडर करून घेऊयात आणि एका प्लेटमध्ये काढून ठेवूयात। आधी आपण मखाना आणि डिंक वाटून घेऊयात। असं वाटून घ्यायचं। त्यानंतर सर्व बिया व ड्रायफ्रुट्स थोडं भरडच वाटून घ्यायचं। हवं तर तुम्ही तसंच तुकडे थोडे थोडे बारीक करून टाकले तरी चालेल। मिक्स करूया। हालीम थंड झालं की तेही आपण वाटून घेऊया। हे बघा, थोडंसं तूप मी आता परत पुन्हा घालते आणि मंद आचेवर 2 मिनिटं खारीक पावडर भाजून घेऊया। असं केल्याने त्याचा फ्लेवर अजून छान लागतो। असं ढवळत राहायचं, नाहीतर मग तळाशी लागून करपूही शकतं व त्याचा कडवटपणा लाडवांना येईल। अगदी 1-2 मिनिटं आपण असं भाजून घेणार आहोत।
त्यातच मी सुंठ पावडर व मेथी पावडर घातलेली आहे। मिक्स करून सर्व मी परातीत काढून घेतलेलं आहे। आता यात आपण गुळ पावडर घालूयात। तुम्ही गुळाचे खडे बारीक काप करून घातले तरी चालेल। तसेच जायफळ वेलची पूड घालूयात, याने छान फ्लेवर येतो लाडवांना। कोरडी जिन्नस सर्व आपण मिक्स करून घेऊयात आधी। हे लाडू गरम असतानाच वळायचे। सर्व खालून वरती असं मिक्स करायचं। त्यानंतर आपण वरून थोडं तूप गरम करून घालूया, म्हणजे लाडू वळताना बांधले चांगले जातात। तुमच्या आवडीनुसार तुम्ही यात साहित्य कमी जास्त करू शकता। व्यवस्थित असं खाली वर करत मिक्स करूया। आता वळूयात। असं प्रेस करत तुम्ही लाडू वळायचे। वळायला थोडा त्रास होत असेल तर तुम्ही अजून थोडंसं तूप घातलं तरी चालेल, किंवा थोडं पिठाचं प्रमाण वाढवलं तरी चालेल। अशाच प्रकारे बाकीचेही मी वळून घेते। हे लाडू महिनाभर हवाबंद डब्यामध्ये व्यवस्थित टिकून राहतात। तसेच चवीला हे छान लागतात। लहान असो वा मोठा अगदी आवडीने हे खाऊ शकतो। याचे शरीराला होणारे फायदे मी डिस्क्रिप्शन मध्ये मेन्शन केलेले आहेत। तर तयार आहेत पौष्टिक आणि चविष्ट लाडू। तुम्ही पण बनवून बघा। रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा। तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन। धन्यवाद।